कालच्या लेक्चरमध्ये चर्चा करत असताना आपण सेक्शन 345 पर्यंत आलो होतो आणि त्याच्या माध्यमातून ज्या व्यक्तीच्या संदर्भामध्ये रीट इश्यू केली गेलेली आहे असं असताना त्या व्यक्तीला जर समजा गैरवाजवी पद्धतीने अडकून जर ठेवलं गेलं असेल तर तो गुन्हा कशा पद्धतीचा असतो, त्याला काय शिक्षा होते हे आपण सेक्शन 345च्या माध्यमातून लक्षात घेतलं होतं. आता सेक्शन 346 पासून पुढच्या तरतुदी आपण विचारात घेणार आहोत. सेक्शन 346 बघा या अनुषंगाने काय म्हणतं ते की रॉंगफुल कन्फाइनमेंट इन सिक्रेट म्हणजे गुप्तस्थळी गैरपरिरोध करणं किंवा एखाद्या व्यक्तीला गुप्तस्थळी जे आहे ते डांबून ठेवणं किंवा अडकवून ठेवणं, तो 346च्या माध्यमातून गुन्हा मानला गेला. त्या संदर्भात बोलताना म्हटलं, हू एव्हर wrongfully confines any person in such manner as to indicate an intention that the confinement of such person may not be known to any person interested in the person so confined, or to any public servant, or that the place of such confinement may not be known to or discovered by any such person or public servant as hereinbefore mentioned, shall be punished with imprisonment of either description for a term which may extend to 2 years in addition to any other punishment to which he may be liable for such wrongful confinement. सेक्शन 346च्या माध्यमातून या ठिकाणी बोलत असताना जे म्हटलं गेलं की एखाद्या व्यक्तीला गुप्तस्थळी गैरपरिरोध करणं म्हणजे डांबून ठेवणं, मग हा गुन्हा कशा स्वरूपाचा आहे आणि त्याच्यासाठीची शिक्षा काय सांगितली गेली. म्हणजे एखाद्या व्यक्तीला जर समजा डांबून ठेवलं गेलं असेल किंवा त्याला परिरुद्ध केलंस, याप्रमाणे म्हणजे होणाऱ्या व्यक्तीमध्ये जी कोणी हित संबंधित असलेल्या कोणत्याही व्यक्तीस किंवा कोणत्याही लोकसेवकाला ते कळू नये किंवा यात या अगोदर सांगितल्या गेलेल्या अशा कोणत्याही व्यक्तीस किंवा लोकसेवकास अशा डांबून ठेवलेल्या जागेची माहिती कळू नये किंवा ती शोधता येऊ नये, अशा पद्धतीचा जर त्या व्यक्तीचा उद्देश असेल आणि अशा रीतीने जो कोणी त्या व्यक्तीला गैरपद्धतीने परिरुद्ध करत असेल किंवा डांबून ठेवत असेल, तर अशा ह्या डांबून ठेवण्याबद्दल तो ज्या कोणत्याही शिक्षेला जो काही पात्र असेल, म्हणजे डांबून ठेवण्यासाठीची जी काही शिक्षा ही अगोदरच्या सेक्शनमध्ये जी सांगितली ती शिक्षा आता डांबून ठेवण्याबद्दल त्या व्यक्तीला होईलच. त्या व्यतिरिक्त सेक्शन 346 खाली त्या व्यक्तीला आणखी 2 वर्ष मुदतीची शिक्षा जी आहे ती होईल. म्हणजे जो कोणी रॉंगफुल कन्फाइनमेंटसाठी शिक्षा या अगोदरच्या सेक्शनमध्ये जी सांगितलेली आहे ती शिक्षा 346 खाली गुप्त पद्धतीने एखाद्या व्यक्तीला जो कोणी गैरपरिरोध करतो त्याला ती शिक्षा तर होणारच आहे रॉंगफुल कन्फाइनमेंटची. त्याच्या व्यतिरिक्त गुप्त ठिकाणी गैरपरिरोध केला यासाठी 346च्या अंतर्गत पुन्हा आणखी 2 वर्षाची शिक्षा ही त्या व्यक्तीला जी आहे ती होईल. हे 346च्या माध्यमातून सांगितलेलं आपल्याला बघायला मिळतं. आता 346 या पद्धतीने लक्षात घेतल्यानंतर सेक्शन 347 कडे आपण जाऊया आणि 347चं शीर्षक बघा काय सांगतंय. रॉंगफुल कन्फाइनमेंट टू एक्सटॉर्ट प्रॉपर्टी ऑर कन्स्ट्रेन टू इलिगल ऍक्ट. 347 असं म्हणतो की मालमत्ता जबरीने घेण्यासाठी किंवा अवैध कृती करण्यास जबरीने भाग पाडण्यासाठी गैरपरिरोध करणं म्हणजे गैरवाजवी पद्धतीने डांबून ठेवणं. कशासाठी? रॉंगफुल कन्फाइनमेंट. याला तुमचा मराठीमधला शास्त्रशुद्ध शब्द जो आहे गैरपरिरोध. रॉंगफुल कन्फाइनमेंट म्हणजे गैरपरिरोध. आपल्या कन्व्हिनियन्ससाठी आपण त्याला म्हणतो की चुकीच्या पद्धतीने एखाद्या व्यक्तीला अडकवून ठेवणं किंवा डांबवून ठेवणं. मग हे डांबून ठेवणं कशासाठी? तर त्या अनुषंगाने म्हटलं गेलं टू एक्सटॉर्ट प्रॉपर्टी. मालमत्ता जबरीने घेणं, एक्सटॉर्ट करणं, एक्सटॉर्शन ज्याला म्हणतो ना आपण, तर ती जबरदस्तीने मालमत्ता घेणं. ऑर कन्स्ट्रेन टू इलिगल ऍक्ट. अवैध कृती करण्यास भाग पाडण्याच्या अनुषंगाने जर एखाद्या व्यक्तीला डांबून ठेवलं असेल तर 347च्या माध्यमातून तो गुन्हा ठरतो. मग त्या संदर्भात म्हटलं गेलं whoever wrongfully confines any person for the purpose of extorting from the person confined. कोणाकडून एक्सटॉर्शन करायचंय? ज्याला कन्फाईन केलंय त्याच्याकडूनच एक्सटॉर्शन करायचंय. ऑर फ्रॉम एनी पर्सन इंटरेस्टेड इन द पर्सन कन्फाईन. किंवा ज्याला कन्फाईन केलं त्याच्यामध्ये ज्या लोकांचं हित संबंध सामावलेला असेल अशा व्यक्तीकडून जर समजा प्रॉपर्टी एक्सटॉर करायची असेल, सो एनी प्रॉपर्टी और व्हॅल्युएबल सिक्युरिटी और ऑफ कन्स्ट्रेनिंग the person confined or any person interested in such person to do anything illegal or to give
any information which may facilitate the commission of an offense shall be punished with imprisonment of either description for a term which may extend through 3 years and shall also be liable to fine. 347च्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी सांगितलं गेलं, जो कोणी व्यक्ती दुसऱ्या एखाद्या व्यक्तीला जर समजा गैर पद्धतीने परिरोध करत असेल, म्हणजे डांबून ठेवत असेल, कशासाठी? फॉर द पर्पज एक्स्टॉर्टिंग फ्रॉम द पर्सन कन्फाइंड, ज्याला डांबून ठेवलं त्याच्याकडून त्याची मालमत्ता जी आहे तर ती जबरीने घेण्याच्या उद्देशाने, किंवा ज्याला डांबून ठेवलं त्याच्यामध्ये इंटरेस्ट असणाऱ्या कोणत्याही व्यक्तीची मालमत्ता जबरीने घेण्याच्या अनुषंगानं, किंवा एखादी व्हॅल्युएबल सिक्युरिटी असेल, किंवा त्या व्यक्तीला त्या ठिकाणी एखादी गैरवाजवी किंवा बेकायदेशीर कृती करण्यासाठी डांबून ठेवणं, किंवा ज्या व्यक्तीला डांबून ठेवलं गेलं असेल त्याच्यामध्ये एखादा व्यक्ती इंटरेस्टेड असेल, त्याचा नातेवाईक असेल, त्याचा जवळचा व्यक्ती असेल, त्याच्याकडून एखादी बेकायदेशीर कृती करून घेणं, किंवा अशी एखादी माहिती देणं किंवा त्या व्यक्तीकडून अशी माहिती घेणं की ज्याच्या माध्यमातून गुन्हा करायला त्याची मदत व्हावी. कशाची? त्या माहितीची मदत व्हावी. ह्या सगळ्या पद्धतीची कृती जर एखाद्या व्यक्तीने केली, म्हणजे एखाद्या व्यक्तीला डांबून ठेवणं, त्याची प्रॉपर्टी जबरदस्तीने घेणं, किंवा त्याच्यामध्ये इंटरेस्टेड असणाऱ्या व्यक्तीची प्रॉपर्टी घेणं, किंवा डांबून ठेवलेल्या व्यक्तीला किंवा डांबून ठेवलेल्या व्यक्तीमध्ये ज्या कोणाचा इंटरेस्ट असेल अशा व्यक्तीला बेकायदेशीर कृती करायला भाग पाडणं, किंवा त्या व्यक्तीकडून अशी काही माहिती मिळवणं की त्या माहितीचा गुन्हा करण्यामध्ये उपयोग होईल, मदत होईल, असं जे काही कृत्य आहे 347ने गुन्हा मानलं. आणि त्यासाठीची जी शिक्षा सांगितली तर ती शिक्षा सांगताना म्हटलं गेलं, shall be punished with imprisonment of either description for a term which may extend to 3 years. या कृत्यासाठी शिक्षा ही 3 वर्षाची असेल, 3 वर्षाचा कारावास आणि द्रव्यदंड अशी दोन्ही स्वरूपाची शिक्षा ही त्या व्यक्तीला जी आहे ती होऊ शकते. हे 347च्या माध्यमातून सांगितलेलं लक्षात घ्यायचं आहे. यानंतर सेक्शन 348 हे आपण विचारात घेतोय. 348चं शीर्षक आहे wrongful confinement to extort confession or compel restoration of property. 348च्या माध्यमातून म्हटलं गेलं, कबुली जबाब जबरीने घेण्यासाठी किंवा मालमत्ता परत करण्यास जबरीने भाग पाडण्यासाठी गैरपरिरोध करणं, किंवा चुकीच्या पद्धतीने एखाद्याला डांबून ठेवणं, किंवा त्या पद्धतीने जे आहे तर एखाद्याला अडकवणं, अशा पद्धतीची कृती 348ने या ठिकाणी गुन्हा मानला. आणि मग 348 तुम्हाला असं म्हणतं, whoever wrongfully confines any person for the purpose of extorting from the person confined or any person interested in the person confined any confession or any information which may lead to the detection of an offense or misconduct, or for the purpose of constraining the person confined or any person interested in the person confined to restore or to cause the restoration of any property or valuable security, or to satisfy any claim or demand, or to give information which may lead to the restoration of any property or valuable security shall be punished with imprisonment of either description or a term which may extend to 3 years and shall also be liable to fine. 348च्या माध्यमातून जे काही या ठिकाणी म्हटलं गेलं की जबरीनं एखाद्या व्यक्तीचा कबुली जबाब घेणं किंवा मालमत्ता परत करण्यासाठी त्याला जबरीनं भाग पाडणं, यासाठी एखाद्या व्यक्तीला डांबून ठेवणं, हा 348 गुन्हा मानला. ज्या वेळेला एखादा व्यक्ती हा दुसऱ्या एखाद्या व्यक्तीला गैरपद्धतीने परिरुद्ध करत असेल किंवा त्याला डांबून ठेवत असेल, आणि हे डांबून ठेवण्यापाठीमागचा उद्देश की एखाद्या अपराधाचा किंवा गैरवर्तणुकीचा ज्यामुळे तपास लागू शकेल असा कोणताही कबुली जबाब किंवा कोणतीही माहिती ज्या व्यक्तीला डांबून ठेवलं त्या व्यक्तीकडून, किंवा त्या डांबून ठेवलेल्या व्यक्तीमध्ये ज्याचे कोणाचे हित संबंध हे निहित आहेत असल्या कोणत्याही व्यक्तीकडून तो जर जबरीने घेण्याचा त्या व्यक्तीचा जर इरादा असेल, अथवा कोणतीही मालमत्ता किंवा मौल्यवान रोखा परत करण्यास किंवा परत करण्याच्या अनुषंगाने कोणतीही हक्क मागणी असेल किंवा मागणी पूर्ण करण्यास, किंवा त्या मागणीमुळे कोणतीही मालमत्ता किंवा मौल्यवान रोखा हा परत मिळू शकेल अशी माहिती देण्यास त्या व्यक्तीला जर समजा डांबून ठेवत असेल, किंवा तिच्यामध्ये हित संबंध गुंतलेल्या अशा कोणत्याही व्यक्तीला जबरदस्तीने ह्या गोष्टी करण्यासाठी जर भाग पाडत असेल किंवा तशा पद्धतीचा त्याचा इरादा असेल, तर तो 348 खाली गुन्हा मानला जाईल.
आणि त्यासाठीची शिक्षा जी सांगितली 3 वर्षापर्यंतचा कारावास आणि द्रव्यदंड म्हणजे फाईन, दोन्ही स्वरूपाची शिक्षा ही त्या व्यक्तीला जी आहे ती होईल, हे 348च्या माध्यमातून सांगितलं. आपण ज्या चॅप्टरची चर्चा करतोय आणि त्या चॅप्टरच्या अनुषंगाने आपण हे सेक्शन्स लक्षात घेतोय. चॅप्टर 16 IPC मधला आपण विचारात घेतोय. त्या चॅप्टर 16 मध्ये 299 ते 377 पर्यंतचे सेक्शन्स हे आपल्याला लक्षात घ्यायचे आहेत, ज्याच्या माध्यमातून ऑफेन्सेस अगेन्स्ट ह्युमन बॉडी, मानवी शरीराच्या विरोधामध्ये केले जाणारे गुन्हे, यांची आपण करतोय. ही चर्चा करत असताना सब पार्ट्स मध्ये आपण हे सेक्शन्स विभागलेले लक्षामध्ये घेतोय. आतापर्यंत आपण 348 हे सेक्शन्स विचारात घेतले, ज्याच्या माध्यमातून आपण हर्ट आणि नंतर रॉंगफुल रिस्टेंट आणि रॉंगफुल कन्फाइनमेंट असे सब पार्ट्स जे आहेत ते बघितले. आता चॅप्टर 16च्या अंतर्गत पुढचा सब पार्ट आणखी आपल्याला या ठिकाणी विचारात घ्यायचा आहे, तो म्हणजे ऑफ क्रिमिनल फोर्स अँड असॉल्ट अशा पद्धतीचा तो सब चार्ट आहे. मग तो सब पार्ट आपण आता या ऑफ क्रिमिनल फोर्स अँड असॉल्ट याच्या अनुषंगाने हे पुढील सेक्शन्स त्या सदरामध्ये मोडणारे आपल्याला विचारात घ्यायचे आहेत. मग ऑफ क्रिमिनल फोर्स अँड असॉल्ट म्हणजे नेमकं काय? तर फौजदारी पात्र बल प्रयोग आणि हमला म्हणजे अटॅक. असॉल्ट म्हटलं गेलं, असॉल्टला आपण हमला असं म्हणतो. मग क्रिमिनल फोर्स म्हणजे फौजदारी पात्र बल प्रयोग. फोर्स म्हणजे याचा अर्थ ताकद किंवा प्रेशर, या अनुषंगाने शब्दशः अर्थ घ्यायचा नाहीये, तर याला क्रिमिनल फोर्स म्हटलं गेलं. मग क्रिमिनल म्हटल्यानंतर त्याला फौजदारी पात्र बल प्रयोग, फौजदारी होऊ शकते अशा पद्धतीच्या बळाचा वापर जो केला जातो त्याला फोर्स असं म्हटलं जातं. म्हणून फौजदारी पात्र बल प्रयोग आणि हमला, असॉल्ट म्हणजे हमला, या संदर्भात असणारे गुन्हे आपल्याला 349 पासून पुढे जे आहेत ते विचारात घ्यायचे आहेत. मग सेक्शन 349 मध्ये फोर्स कशाला म्हणायचं त्याच्या संदर्भातली व्याख्या दिलेली आपल्याला बघायला मिळते. आणि मग ह्या फोर्सचा वापर करून जर समजा काही गुन्हे केले गेले तर ते गुन्हे IPC ने कशा पद्धतीने लक्षात घेतले आणि त्यासाठी काय शिक्षा सांगितली यांची चर्चा आपल्याला पुढे करायची आहे. तर बघा, सेक्शन 349 मध्ये फोर्स सांगितलं गेलं, फक्त फोर्स म्हटलंय, क्रिमिनल फोर्स नाही म्हटलं. मग फोर्स याचा अर्थ या ठिकाणी बल प्रयोग, ताकदीचा वापर, शक्तीचा वापर असा होतो. बघा मग 349 फोर्सच्या संदर्भात काय बोलतो? ए पर्सन इज सेड टू यूज फोर्स टू अनदर इफ ही कॉजेस मोशन, change of motion or cessation of motion to that other, or if he causes to any substance such motion or change of motion or cessation of motion as brings that substance into contact with any part of that other's body or with anything which that other is wearing or carrying or with anything so situated that such contact affects that other's sense of feeling. यानंतर प्रोव्हिजो दिला, त्यानंतर पुन्हा 3 गोष्टी त्या प्रोव्हिजोच्या अनुषंगाने पुढे सांगितल्या गेल्या, त्यांची चर्चा आपल्याला करायची आहे. पण त्या प्रोव्हिजोच्या अगोदर या सेक्शन मध्ये फोर्स म्हणून काय सांगितलं गेलं हे जे आहे ते लक्षात घेऊया, की जेणेकरून पुढे जात असताना आपल्याला त्या गोष्टी समजण्यास सोपं होईल. बघ आता काय म्हटलं या ठिकाणी फोर्सच्या अनुषंगाने, म्हणजे एखाद्या व्यक्तीने जर अन्य व्यक्तीच्या ठाई म्हणजे ती गती निर्माण केली किंवा गती बदल किंवा अगर गतिविराम जर घडून आणला, म्हणजे बघा काय म्हटलं या ठिकाणी, ए पर्सन इज सेड टू यूज फोर्स टू अनदर, म्हणजे एखाद्या व्यक्तीने ह्या बळाचा वापर केला टू अनदर इफ द कॉजेस मोशन. मोशन म्हणजे त्याला गती निर्माण करणं, मोशन मध्ये आणणं, म्हणजे जो त्या ठिकाणी एखादी गोष्ट करण्यापासून तो थांबलेला आहे किंवा तो स्थिर आहे, त्याला एखादी गोष्ट करण्यासाठी मोशन मध्ये आणणं म्हणजे त्याला कार्यप्रवण करणं. अनदर इफ कॉजेस मोशन, चेंज ऑफ मोशन और सेसेशन ऑफ मोशन, हे जे म्हटलं गेलं म्हणजे एखाद्याने जर अन्य व्यक्तीच्या ठाई ही गती निर्माण केली किंवा गतीमध्ये चेंज म्हणलं ना, चेंज ऑफ मोशन गती बदल केला किंवा ऑर सेसेशन ऑफ मोशन किंवा गतिविराम घडून आणला, आणि पुढे जे म्हटलं गेलं अथवा ज्या योगे एखाद्या पदार्थाच्या त्या अन्य व्यक्तीच्या शरीराच्या कोणत्याही भागाशी किंवा त्या अन्य व्यक्तीने परिधान केलेल्या किंवा जवळ बाळगलेल्या कोणत्याही वस्तूशी संपर्क घडेल किंवा अशा संपर्कामुळे त्या अन्य व्यक्तीचा स्पर्श संवेदनेवर परिणाम होईल, अशा प्रकारे स्थित असलेल्या कोणत्याही वस्तूशी संपर्क घडेल
अशा तऱ्हेने त्या पदार्थाच्या ठायी अशी गती निर्माण केली किंवा असा गतीबदल अगर गतिविराम घडून आणला तर तो त्या अन्य व्यक्तीच्या बाबतीत फौजदारी पात्र बलप्रयोग करतो असे म्हटले जाते. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी जे सांगितलं की एखाद्या व्यक्तीला मोशन मध्ये आणणं, त्याची जर तो मोशन मध्ये असेल तर त्याच्यामध्ये बदल करणं, किंवा तो जर मोशन मध्ये असेल तर तो मोशन म्हणजे त्याची गती जी आहे ती थांबवणं. हे करत असताना म्हणजे एखादा पदार्थ त्या व्यक्तीच्या त्या गतीच्या संपर्कात आणणं, किंवा त्याचा जो काही गती बदलली जाते त्याच्या संपर्कात आणणं, किंवा त्याची गती जो काही रोध केला जातो किंवा जी थांबवली जाते म्हणजे जिला विराम दिला जातो तर त्याच्या संपर्कात आणणं, म्हणजे असा पदार्थ त्या व्यक्तीच्या संपर्कात आणत असताना तो शरीराच्या किंवा त्याच्या कपड्यांच्या किंवा जी काही गोष्ट तो कॅरी करत असेल त्याच्या संपर्कात वगैरे आणणं. तर ह्या अशा सगळ्या परिस्थितीमध्ये ज्या व्यक्तीने त्या समोरच्या व्यक्तीच्या संदर्भामध्ये अशा पद्धतीने बळाचा जो काही प्रयोग केला गेला तर त्याला फौजदारी पात्र बलप्रयोग केला असं त्या ठिकाणी जे आहे ते मानलं जाईल. आता हे म्हटल्यानंतर पुन्हा आणखी पुढे प्रोविजो दिला. प्रोव्हाइडेड दॅट the person causing the motion or change of motion or cessation of motion causes that motion, change of motion or cessation of motion in one of the three ways hereinafter described. तर वर जे सांगितलं गेलं की हे मोशन म्हणजे नेमकं काय, आणि ते जर समजा खाली सांगितलेल्या तीन गोष्टींच्या बाबतीमध्ये जर घडत असेल, आणि म्हणून त्या संदर्भात म्हटलं गेलं कारण प्रोव्हिजो जे म्हटलं मात्र गती निर्माण करणाऱ्या किंवा गती बदल अगर गतिविराम घडून आणणाऱ्या व्यक्तीने यात यापुढे वर्णन करण्यात आलेल्या तीन प्रकारांपैकी एका प्रकारे गती निर्माण केली असली पाहिजे किंवा गती बदल अगर गतिविराम घडून आणला असला पाहिजे. म्हणजे खाली जे काही तीन प्रकार सांगितलेत ना त्या तीन प्रकाराच्या अनुषंगाने एकतर त्याने गती निर्माण केली पाहिजे, किंवा त्याने गतीमध्ये बदल केला पाहिजे, किंवा गतिविराम जो आहे तो घडून आणला पाहिजे. पण कोणत्या बाबतीमध्ये? खाली सांगितलेल्या ज्या काही तीन गोष्टी आहेत त्याच्या संदर्भामध्ये अशा पद्धतीने त्याने हे मोशन क्रिएट करणं, चेंज करणं किंवा सेसेशन करणं तरच त्याला या ठिकाणी त्याने फोर्स वापरला असं म्हणता येईल. म्हणजे बळाचा वापर. कोणत्या त्या तीन गोष्टी आहेत? नंबर 1 बघा, फर्स्ट बाय हिज ओन बॉडीली पॉवर. हे असं करत असताना त्याने स्वतःचे शारीरिक सामर्थ्य वापरणं गरजेचं आहे. म्हणजे त्याची वैयक्तिक ताकद जी आहे त्या ताकदीचा त्याने त्या ठिकाणी वापर करून दुसऱ्या व्यक्तीला काहीतरी करायला गतीमध्ये आणणं, त्याची गतीमध्ये बदल करणं किंवा त्याची गती थांबवणं अशा पद्धतीचं जर ते कृत्य करत असेल तर हे कृत्य करत असताना त्याने स्वतःच्या शक्तीचा वापर करणं. नंबर 2, सेकंडली बाय डिस्पोजिंग एनी सबस्टन्स इन सच अ मॅनर दॅट द मोशन ऑर चेंज ऑर सेसेशन ऑफ मोशन टेक्स प्लेस विदाउट एनी फर्दर ऍक्ट ऑन हिज पार्ट और ऑन द पार्ट ऑफ एनी अदर पर्सन. दुसरी गोष्ट सांगितली, एखादा पदार्थ अशा स्थितीमध्ये ठेवणं की जेणेकरून स्वतःला किंवा अन्य कोणत्याही व्यक्तीला आणखी काही कृती करावी न लागता गती निर्माण होईल किंवा गती बदल अगर गतिविराम घडून येईल. म्हणजे अशा पद्धतीचा एखादा पदार्थ जो आहे तो अशा स्थितीमध्ये ठेवायचा की ज्याच्यामुळे कोणत्याही एखाद्या व्यक्तीला दुसरी कोणतीही कृती ही करावी लागणार नाही, आणि त्याच्यामुळे एकतर गती निर्माण होईल, गतीमध्ये बदल होईल किंवा गती जी आहे ती विराम होईल. अशा पद्धतीने जर एखादा पदार्थ ठेवला गेला असेल तर त्याने फोर्सचा वापर केला असा त्याचा अर्थ त्या ठिकाणी समजला जाईल. नंबर 3, thirdly by inducing any animal to move, to change its motion or to cease to move. नंबर 3 असं म्हणतं, कोणत्याही प्राण्याला गतिमान होण्यास, गती बदल करण्यास किंवा गतिविराम करण्यास प्रवृत्त करणं. ह्या तिन्ही प्रकारे जर एखादा व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीच्या संदर्भामध्ये स्वतःच्या शक्तीचा बळाचा वापर करत असेल तर त्याने फोर्स म्हणजे बळाचा वापर केला असा त्याचा अर्थ जो आहे तो 349च्या अंतर्गत घेतला जाईल. त्याला बलप्रयोग असं म्हटलं जाईल. आता 349ने तुम्हाला बलप्रयोग सांगितला आणि 350ने तुम्हाला क्रिमिनल फोर्स सांगितला. मग क्रिमिनल फोर्स समजण्यासाठी अगोदर फोर्स कळणं गरजेचं आहे. फोर्स कशाला म्हणायचं, आणि मग फोर्स जर कळला तर तो फोर्स क्रिमिनल केव्हा होतो हे 350च्या माध्यमातून सांगितलं. आणि म्हणून 350चं शीर्षक आहे बघा, क्रिमिनल फोर्स. मग फोर्समध्ये ज्या गोष्टी सांगितल्या गेल्या त्या जर फौजदारी पद्धतीने किंवा फौजदारी पात्र बलप्रयोग जर त्या व्यक्तीने केला तर त्याला क्रिमिनल फोर्स वगैरे जे आहे तर ते असं म्हणता येईल. मग त्यासाठी काय गरजेचं आहे हे लक्षात घ्या. आता सेक्शन 350, हू एव्हर इंटेन्शनली युजेस फोर्स टू एनी पर्सन
without that person's consent in order to the committing of any offense or intending by the use of such force to cause or knowing it to be likely that by the use of such force he shall cause injury, fear, or annoyance to the person to whom the force is used is said to use criminal force to that other. 350 मध्ये तुम्हाला क्रिमिनल फोर्सची ही व्याख्या देत असताना या ठिकाणी सांगितलं गेलं, कारण या 350 मध्ये फक्त फोर्स या शब्दाचा उल्लेख केलेला तुम्हाला जो आहे तो बघायला मिळतो. मग 350 मध्ये फोर्स या शब्दाचा केलेला जो काही उल्लेख आहे तर तो क्रिमिनल फोर्स केव्हा ठरतो हे या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. मग त्या अनुषंगाने म्हटलं गेलं, जर कोणी कोणत्याही व्यक्तीच्या बाबतीमध्ये त्या व्यक्तीच्या संमतीशिवाय उद्देशपूर्वक, आता या ठिकाणी क्रिमिनल फोर्स म्हणतोय आपण याला, मग क्रिमिनल फोर्स म्हणण्यासाठी काय गरजेचं आहे, म्हणजे जो कोणी कोणत्याही व्यक्तीच्या बाबतीत त्या व्यक्तीच्या संमतीशिवाय उद्देशपूर्वक बलप्रयोग करेल आणि तो कोणत्याही अपराध करण्याच्या उद्देशाने जर असेल अथवा ज्या व्यक्तीच्या बाबतीत हा बलप्रयोग करण्यात आला त्या व्यक्तीस अशा बलप्रयोगाद्वारे जर नुकसान पोचावं किंवा भीती वाटावी किंवा त्रास व्हावा असा जर त्याचा उद्देश असेल किंवा अशा बलप्रयोगामुळे ह्या वर सांगितलेल्या ज्या काही गोष्टी आहे की त्याचा नुकसान पोहोचावं, त्याला भीती वाटावी, त्याला त्रास व्हावा, असं होण्यास तो व्यक्ती कारण होऊ शकतो याचा त्याला संभव असेल किंवा त्याची जाणीव असेल तर त्याने त्या दुसऱ्या व्यक्तीच्या बाबतीत फौजदारी पात्र बलप्रयोग केला असा त्याचा अर्थ या ठिकाणी जो तो काढला जाईल. म्हणजे वन पर्सन हॅज दॅट डन क्रिमिनल फोर्स अगेन्स्ट द अनादर म्हणून त्याला या ठिकाणी जे आहे ते विचारात घेतलं जाईल. म्हणजे हा कोणताही व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीच्या बाबतीत त्याच्या संमतीशिवाय बलप्रयोग वगैरे जो आहे तो करतो किंवा त्या बलप्रयोग करण्याच्या हेतूने त्या व्यक्तीच्या बाबतीमध्ये जर बलप्रयोग करण्यात आला तर अशा ज्याच्या विरोधात तो बलप्रयोग केला गेला त्या व्यक्तीला नुकसान पोहोचावं, त्याचबरोबर त्याला भीती वाटावी किंवा त्याला त्रास व्हावा या उद्देशाने जर हा बलप्रयोग केला गेला असेल तर हा बलप्रयोग फौजदारी पात्र बलप्रयोग म्हणजे क्रिमिनल फोर्स म्हणून जो तो विचारात घेतला जाईल. हे 350च्या माध्यमातून लक्षात घ्यायचं आहे. 349 आणि 350 हे जर या ठिकाणी समजले तर याच्यावर आधारित असलेले पुढचे गुन्हे जे आहेत ते आपल्या लक्षात येतील. आता 350च्या संदर्भामध्ये तुम्हाला या ठिकाणी काही उदाहरणं दिले की फौजदारी पात्र बलप्रयोग कशाला म्हणायचं हे तुम्हाला या ठिकाणी जे आहे ते उदाहरणांच्या माध्यमातून समजून घ्यायचं आहे. बघा, पहिलं उदाहरण बघा. झेड इज सिटिंग इन ए मूड बोट ऑन ए रिव्हर. काय म्हटलं? झेड इज सिटिंग इन ए मूड बोट ऑन ए रिव्हर. ए unfastens the moorings and thus intentionally causes the boat to drift down the stream. Here, A intentionally causes motion to Z, and he does this by disposing substance in such a manner that the motion is produced without any other act on any person's part. A has thereby intentionally used force to Z, and if he has done so without Z's consent in order to the committing of any offense, or intending or knowing it to be likely that this use of force will cause injury, fear, or annoyance to Z, A has used criminal force to Z. या ठिकाणी तुम्हाला उदाहरण दिलं की झेड नावाचा व्यक्ती हा नदी किनाऱ्याला दोराने बांधून ठेवलेल्या एका होडीमध्ये जो आहे तो बसलेला आहे आणि तो बसलेला असताना हा ए नावाचा व्यक्ती तो त्या नावीला म्हणजे जे काही दोरीने बांधून ठेवलेला आहे तो दोर सोडून टाकतो आणि अशा प्रकारे उद्देशपूर्वक त्या नावेला प्रवाहामध्ये जो आहे तो वाहत जायला लावतो, म्हणजे ते मोशन मध्ये आणतो. ती जी काय नाव किंवा जी होडी आहे ती त्या प्रवाहामध्ये जे आहे ती वाहत जायला लावतो. म्हणजे आता ह्या बाबतीमध्ये त्या ए ने उद्देशपूर्वक झेडच्या ठाई जी आहे ती गती निर्माण केली आणि तो पदार्थांना अशा रीतीने विशिष्ट स्थितीमध्ये ठेवून ही गोष्ट करतो की कोणत्याही व्यक्तीला अन्य कोणतीही कृती ही करावी न लागता गती निर्माण होते. आता या ठिकाणी झेड त्या बोटीमध्ये बसलाय आणि मग झेडला त्या ठिकाणी कोणतीच कृती करण्याची गरज नाहीये, पण ती जी काही कृती आहे मोशन मध्ये ती होडी ही आलेली आहे. तर या ठिकाणी जे म्हटलं गेलं ना की एखाद्या व्यक्तीला कोणतीही कृती करायला न लावता त्याला मोशन मध्ये ठेवणं, तर या ठिकाणी हा झेड ज्या होडीमध्ये बसलेला आहे ती होडी झाडाला दोरीने बांधलेली आहे. ती दोरी सोडण्याचं काम कोणी केलं
त्या एने केलं, म्हणजे झेडला कोणतीही कृती करण्याची त्या ठिकाणी गरज पडली नाही आणि झेडला मोशन मध्ये आणण्याचं काम त्या ठिकाणी एने केलं. त्या पाठीमागे त्याचा उद्देश काय आहे की कोणत्याही व्यक्तीला अन्य कोणतीही कृती करावी न लागता गती निर्माण होते. म्हणून हा ए नावाच्या व्यक्तीने झेडच्या बाबतीमध्ये उद्देशपूर्वक बलप्रयोग केला आणि जर कोणताही अपराध करण्यासाठी किंवा ह्या बलप्रयोगामुळे झेडला जे आहे ते नुकसान व्हावं, त्याला भीती वाटावी किंवा त्रास व्हावा या उद्देशाने जर हे एने तसा होण्याचा संभव आहे किंवा याची त्याला जाणीव असताना या एने त्याच्या संमती वाचून जर अशा पद्धतीचं कृत्य केलं असेल तर ह्या सेक्शनमध्ये सांगितलेला क्रिमिनल फोर्स त्याने ह्या एने झेडच्या बाबतीमध्ये वापरला किंवा त्याने क्रिमिनल फोर्सचा वापर केला असा त्याचा अर्थ होईल ते या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे उदाहरण काय ते नीट समजून घ्या. झेड होडीमध्ये बसलेला आहे, ती होडी दोराने त्या नदीच्या कडेला कशाला तरी बांधलेली आहे. मग हा ए त्या झेडला नुकसान पोहोचावं, हानी व्हावी, त्रास व्हावा या उद्देशाने जी आहे ती सोडून देतो आणि त्यामुळे त्याने दुसरं काहीच कृत्य करत नाही. फक्त त्याचा उद्देश काय, झेडच्या होडीमध्ये बसलेला आहे ती पाण्यामध्ये प्रवाहित व्हावी, ती पाण्याच्या प्रवाहामध्ये यावी आणि म्हणून तो त्या ठिकाणी होडी बांधलेला दोर जो आहे तो सोडून देतो. आणि या पाठीमागे त्याचा उद्देश काय, तर झेडला काय व्हावं, हानी पोहोचावी, झेडला त्रास व्हावा किंवा झेडला इंजुरी निर्माण व्हावी हा त्याचा जो काही उद्देश आहे. तर याचा अर्थ असा झाला की ए ने झेडच्या विरोधामध्ये क्रिमिनल फोर्स वापरला होय. हे या उदाहरणाच्या माध्यमातून लक्षात घ्यायचं आहे. दुसरं उदाहरण बघा. झेड इज रायडिंग इन ए चॅरियट. ए लॅशेस झेड्स हॉर्सेस and thereby causes them to quicken their change of motion to Z by inducing the animals to change their motion. A has therefore used force to Z, and if A has done this without Z's consent, intending or knowing it to be likely that he may thereby injure, frighten or annoy Z, A has used criminal force to Z. आता दुसरं उदाहरण देताना तुम्हाला सांगितलं की झेड नावाचा व्यक्ती हा चॅरियट, चॅरियट म्हणजे ज्याला आपण रथ म्हणतो, म्हणजे झेड नावाचा व्यक्ती हा रथामधून जात आहे आणि ए जो आहे तर हा एचा त्या ठिकाणी चोरी करण्याचा उद्देश आहे आणि त्या उद्देशाने तो ते जे काही घोडे आहे त्या घोड्यांचा लगाम जो आहे तो धरतो आणि तो रथ जो आहे तो थांबवतो. म्हणजे आता या ठिकाणी या ए ने त्या घोड्यांचा जो काही गती आहे ते गती त्या ठिकाणी काय केली, म्हणजे ती सेज केली, म्हणजे ती गती जी आहे त्यांनी ती थांबवली आणि त्या पद्धतीने त्याने तो गतिविराम जो आहे तो घडून आणला. आणि हे करत असताना त्याने त्या ठिकाणी त्याच्या शारीरिक सामर्थ्याने अशा पद्धतीने त्या घोड्यांचं जे काही मोशन आहे ते बदललं. म्हणून या ठिकाणी हा ए झेडला त्रास व्हावा, झेडला भीती वाटावी किंवा त्याला नुकसान व्हावं या उद्देशाने त्या प्राण्यांना काय करतोय, तो इंड्यूस करतोय, म्हणजे त्या घोड्यांना तो इंड्यूस करतोय. तर याचा अर्थ असा झाला की ह्या ए ने झेडच्या बाबतीमध्ये जे आहे क्रिमिनल फोर्स वापरला असा अर्थ या दुसऱ्या उदाहरणाच्या माध्यमातून घेतला जाईल. तर दुसरं उदाहरण तुम्हाला या अनुषंगाने जे आहे तर ते लक्षात घेणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी ह्या ए ने हे कृत्य करत असताना झेडची संमती घेतलेली नाहीये. झेडला त्रास व्हावा आणि त्या अनुषंगाने झेडला हानी पोहोचावी किंवा झेडच्या मनामध्ये भीती निर्माण व्हावी या अनुषंगाने तो त्या घोड्यांना जो आहे त्याच्या माध्यमातून चाबूक म्हणजे तो चाबूक मारतो आणि त्याच्या माध्यमातून घोड्यांचा वेग जो आहे तो वाढायला भाग पाडतो आणि त्यामुळे त्या प्राण्यांच्या गतीमध्ये जो आहे तो बदल होतो आणि हा बदल घडवल्यामुळे झेडच्या बाबतीमध्ये त्याने बलप्रयोग केला, त्याच्यामुळे झेडला भीती वाटेल, नुकसान पोहोचेल किंवा त्रास होईल हा उद्देश त्याचा असलेला जो आहे तो बघायला मिळतो. म्हणून अशा पद्धतीने हा ए जो आहे झेडच्या बाबतीमध्ये बळाचा वापर करतो, म्हणजे फौजदारी बळाचा वापर करतो असं त्या ठिकाणी म्हणता येईल. त्यानंतर तिसरं उदाहरण तुम्हाला दिलं. झेड इज रायडिंग इन ए palanquin. A intending to rob Zed seizes the pole and stops the palanquin. Here A has caused cessation of motion to Zed and he has done this by his own bodily power. A has therefore used force to Zed, and as A has acted thus intentionally without Zed's consent,
इन ऑर्डर टू द कमिशन ऑफ एन ऑफेन्स ए हॅज यूज क्रिमिनल फोर्स टू झेड. आता तिसरं उदाहरण दिलं तुम्हाला. झेड नावाचा व्यक्ती हा पालखीमधून जात आहे आणि ए ची त्या ठिकाणी जबरी चोरी करण्याच्या उद्देशाने तो त्या पालखीचा दांडा धरतो आणि पालखी थांबवतो. कोण? ए नावाचा व्यक्ती. आणि झेड नावाचा व्यक्ती त्या पालखीमधून जात आहे. आता या ए ला त्या ठिकाणी काय जबरी चोरी करायची या उद्देशाने तो पालखीचा दांडा धरतो आणि ती पालखी थांबवतो. म्हणजे आता ह्या बाबतीमध्ये या ए ने त्या झेडच्या ठाई गतिविराम जो आहे तो घडून आणला, म्हणजे मोशन सेसेशन केलं, असं आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतं. आणि त्याने हे जे काही करत असताना त्याचे शारीरिक सामर्थ्य म्हणजे स्वतःचं बळ त्याने जे आहे ते वापरलेलं या ठिकाणी बघायला मिळतं. मग त्या अर्थी या ए ने जे आहे गच्या बाबतीमध्ये हा म्हणजे झेडच्या बाबतीमध्ये बलप्रयोग केला आणि हा अपराध करण्याच्या अनुषंगाने त्याने झेडची संमती जी आहे ती घेतलेली नव्हती. तर या पाठीमागे त्याचा फौजदारी बलप्रयोग करणं हा उद्देश असलेला जो आहे तो दिसून येतोय. म्हणजे झेड हा पॅलनक्विन जे म्हटलं गेलं ना, म्हणजे तो पालखीमधून जातोय आणि ते पालखीमधून जातोय ते येला त्या ठिकाणी जबरी चोरी करायची आहे आणि मग ती जबरी चोरी करायची म्हणतो, पालखीचा दांडा धरतो, पालखी थांबवतो आणि त्याच्या माध्यमातून ते म्हणजे जी झेडची गती होती ती जे झेडची गती तो त्या ठिकाणी रोखवतोय, गतिविराम त्याला घडून आणतोय. हे करताना तो स्वतःच्या ताकदीचा वापर करतोय आणि ह्या ताकदीचा वापर करत असताना तो झेडची कुठलीही संमती वगैरे जी आहे ती घेत नाही आणि झेडच्या मनामध्ये भीती निर्माण व्हावी, झेडला हानी पोहोचावी, झेडचं नुकसान व्हावं, त्या उद्देशाने तो हे सगळं कृत्य करतोय. तर ह्या ए ने झेडच्या विरोधामध्ये बलप्रयोग केला, फौजदारी बलप्रयोग केला, असा त्याचा अर्थ जो आहे तो घेतला जाईल. त्यानंतर तुम्हाला चौथं उदाहरण दिलं बघा, डी. A intentionally pushes against Z in the street. Here A has, by his own bodily power, moved his own person so as to bring it into contact with Z. A has therefore, he has therefore intentionally used force to Z. And if he has done so without Z's consent, intending or knowing it, to be likely that he may thereby injure, frighten, or annoy Z, he has used criminal force to Z. आता चौथं उदाहरण जे तुम्हाला दिलं त्याच्या माध्यमातून म्हटलं गेलं, हा जो काही ए नावाचा व्यक्ती आहे तो झेड रस्त्याने जात असताना जाणीवपूर्वक त्याला रस्त्यामध्ये धक्का मारतो. मग आता ह्या बाबतीमध्ये हा ए ने स्वतःच्या शारीरिक सामर्थ्याचा वापर करून झेडशी संपर्क होईल अशा प्रकारे स्वतःच्या शरीराला जी आहे ती गती दिली आणि त्या अर्थी या ए ने झेडच्या बाबतीमध्ये उद्देशपूर्वक बलप्रयोग केला आणि जर त्याच्यामुळे या झेडला जर क्षती पोहोचावी म्हणजेच हानी व्हावी, त्याला भीती वाटावी किंवा त्याला त्रास व्हावा या उद्देशाने जर समजा ए ने तसं ते कृत्य केलं असेल किंवा तसं होण्यास कारण आहे याचा संभव किंवा याची जाणीव सुद्धा हे एला जर आहे आणि हे सगळं कृत्य जर ए ने झेडच्या संमतीविना जर केलेलं असेल तर याचा अर्थ असा झाला की ह्या ए ने झेडच्या विरोधामध्ये फौजदारी पात्र बलप्रयोग केला असा त्याचा अर्थ जो आहे तो काढला जाईल. म्हणजे झेड रस्त्याने जातोय, ए त्या ठिकाणी उद्देशपूर्वक त्याला धक्का मारतोय, तो धक्का मारण्यापाठीमागे त्याचा उद्देश जो आहे म्हणजे तो स्वतःच्या ताकदीचा त्या ठिकाणी वापर करतोय, म्हणजे झेडचा जो काही मोशन आहे तो बदलावा हा त्याचा त्या ठिकाणी इंटेन्शन आहे. या इंटेन्शन बरोबर झेडच्या मनामध्ये भीती निर्माण व्हावी, झेडला नुकसान पोहोचावं, झेडची हानी व्हावी किंवा त्याला त्रास व्हावा या उद्देशाने ए हा झेडच्या संदर्भामध्ये अशी कृती करतो. ही कृती करत असताना तो झेडची कुठलीही संमती वगैरे घेत नाहीये किंवा अशा पद्धतीने आपण कृती केल्यामुळे झेडला हानी पोहोचेल, भीती वाटेल, त्रास होईल याची त्याला जाणीव सुद्धा आहे. असं हे असताना जर त्याने ए ने झेडला धक्का मारून रस्त्यामध्ये अशा पद्धतीची कृती करणं तर ए ने झेडच्या विरोधामध्ये फौजदारी पात्र बलप्रयोग केला असा त्याचा अर्थ जो आहे तो होईल. हे चौथ्या उदाहरणाच्या माध्यमातून लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर पाचवं उदाहरण तुम्हाला सांगितलं गेलं, ए थ्रोज ए स्टोन इंटेंडिंग ऑर नोविंग इट टू बी लाईकली दॅट द स्टोन विल बी धस ब्रॉट इन टू कॉन्टॅक्ट विथ झेड or with Z's clothes or with something carried by Z or that it
it will strike water and dash up the water against Z's clothes or something carried by Z. Here, if the throwing of the stone produce the effect of causing any substance to come into contact with Z or Z's clothes, A has used force to Z, and if he did so without Z's consent, intending thereby to injure, frighten, or annoy Z, he has done criminal force by Z. तर या ठिकाणी तुम्हाला पाचवं जे उदाहरण दिलं त्या पाचव्या उदाहरणातून म्हटलं गेलं, ए नावाचा व्यक्ती हा एक दगड फेकतो आणि त्या दगडाचा अशा प्रकारे झेडशी जो आहे तो संपर्क येतो किंवा त्याच्या पोशाखाशी त्याचा संपर्क येतो आणि किंवा त्या झेडने जवळ बाळगलेल्या कोणत्याही वस्तूशी त्याचा संपर्क घडावा किंवा तो दगड पाण्यात पडून झेडच्या कपड्यांवर किंवा झेडने जवळ बाळगलेल्या कोणत्याही वस्तूवर पाणी उडावं, असा जर हा एचा उद्देश असेल किंवा तसं होण्याचा संभव असल्याची त्याला जाणीव आहे, तर ह्या बाबतीत जर ते दगडफेकीमुळे परिणामी एखाद्या पदार्थाचा झेडशी किंवा त्याच्या कपड्यांशी जर संपर्क घडून आला असेल, तर एने झेडच्या बाबतीमध्ये बलप्रयोग केला आणि त्यामुळे याला जे आहे ती हानी पोहोचावी, त्याला भीती वाटावी किंवा त्रास व्हावा, ह्या उद्देशाने एने झेडच्या संमती वाचून तसं केलं, म्हणजे याचा अर्थ त्या एने झेडच्या बाबतीमध्ये फौजदारी पात्र बलप्रयोग केला असा अर्थ त्याचा जो आहे तो मानला जाईल. आतापर्यंत आपण त्या क्रिमिनल फोर्सच्या अनुषंगाने ही 5 उदाहरणं या ठिकाणी विचारात घेतली. आणखी 3 उदाहरणं तुम्हाला या संदर्भात दिलेली जी आहेत ती बघायला मिळतात. पुढचं 6वं उदाहरण बघूया. ए इंटेन्शनली पुल्स अप ए वुमन्स वेल. Here, A intentionally uses force to her, and if he does so without her consent, intending or knowing it to be likely that he may thereby injure, frighten, or annoy her, he has used criminal force to her. आता तुम्हाला 6वं उदाहरण जे सांगितलं गेलं की हा ए नावाचा व्यक्ती जो आहे जाणीवपूर्वक एका स्त्रीचा बुरखा हा उद्देशपूर्वक केलं, वेलचा अर्थ होतो बुरखा, म्हणजे ए नावाचा व्यक्ती हा जाणीवपूर्वक एक म्हणजे बुरखाधारी जी काही स्त्री आहे त्या स्त्रीचा बुरखा तो उद्देशपूर्वक जर ओढत असेल, तर ह्या बाबतीमध्ये हा ए त्या स्त्रीच्या बाबतीत उद्देशपूर्वक बलप्रयोग करतो आणि जर त्यामुळे त्या स्त्रीला म्हणजे हानी पोहोचावी, तिला भीती वाटावी किंवा त्रास व्हावा त्या उद्देशाने किंवा तसं होण्याचा संभव असल्याची त्याला जाणीव असताना त्याने तिच्या संमती वाचून जर तशा पद्धतीचं कृत्य केलं असेल, तर त्या स्त्रीच्या बाबतीमध्ये या एने जाणीवपूर्वक फौजदारी पात्र बलप्रयोग केला असा त्याचा अर्थ होईल. हे 6वं उदाहरण बघितल्यानंतर त्यानंतर आपण आता 7वं उदाहरण बघूया. झेड इज बाथिंग. ए पोर्स इनटू द बाथ वॉटर which he knows to be boiling. Here, A intentionally, by his own bodily power, causes such motion in the boiling water as brings that water into contact with Z, or with that water so situated that such contact must affect Z's sense of feeling. A has therefore intentionally used force to Z, and if he has done this without Z's consent, intending or knowing it to be likely that he may thereby causes injury, fear, or annoyance to Z, A has used criminal force. 7व्या उदाहरणाच्या माध्यमातून तुम्हाला असं म्हटलं की झेड नावाचा व्यक्ती जो आहे तो आंघोळ करतोय आणि ए नावाचा व्यक्ती त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये उकळतं पाणी जे आहे ते टाकतो. हे पाणी उकळतं आहे हे त्याला माहित असून सुद्धा त्या पाण्यामध्ये तो ओततो. तर ह्या बाबतीमध्ये हा जो काही ए आहे तो उद्देशपूर्वक स्वतःच्या शारीरिक सामर्थ्याने उकळत्या पाण्यामध्ये अशा प्रकारे गती निर्माण करतो की ज्यामुळे त्या पाण्याचा झेडशी संपर्क घडतो आणि अशा संपर्कामुळे झेडच्या ज्या काही स्पर्श संवेदना आहेत त्यांच्यावरती नक्कीच परिणाम जो आहे तो होईल. कारण गरम पाणी त्या अति कडक पाण्याने किंवा उकळत्या पाण्याने जर समजा त्याने आंघोळ केली तर त्याच्या संवेदना, शारीरिक संवेदना ज्या आहेत तर त्या ठिकाणी बधीर होणार आहेत किंवा त्याच्यावरती परिणाम होणार आहे. म्हणजे अशा ठिकाणी असलेल्या दुसऱ्या पाण्याशी संपर्क त्याचा जो आहे तो घडतो. तर त्या अर्थी एने झेडच्या बाबतीमध्ये उद्देशपूर्वक बलप्रयोग केला आणि जर त्यामुळे झेडला हानी पोहोचली, त्याला भीती वाटली किंवा त्रास झाला किंवा ह्या गोष्टी घडाव्यात या उद्देशाने
किंवा तसं होण्याचा संभव असताना त्याला त्याची जाणीव आहे, आणि जर एने या झेडच्या संमती वाचून जर तसं केलं असेल तर त्याने फौजदारी पात्र बलप्रयोग केला असा अर्थ त्याचा या ठिकाणी काढला जाईल. हे 7वं उदाहरण आपण या संदर्भात अशा पद्धतीने विचारात घेतलं. आता आपण 8वं उदाहरण जे आहे ते या ठिकाणी विचारात घेऊया, आणि त्या अनुषंगाने म्हटलं गेलं, बघा एच मध्ये जे उदाहरण दिलं ते, ए इन्साइट्स ए डॉग टू स्प्रिंग अपॉन झेड विदाउट झेड्स कन्सेंट. हिअर इफ ए इंटेंड्स टू कॉज इंजुरी, फिअर और अनॉयन्स टू झेड, ही युजेस क्रिमिनल फोर्स टू झेड. 8वं उदाहरण दिलं, आणि 8व्या उदाहरणामध्ये काय म्हटलं गेलं, झेडच्या संमती वाचून ए नावाचा व्यक्ती हा त्या कुत्र्याला झेडच्या अंगावर धावून जाण्यास जर चिथावणी देतो. काय म्हटलं गेलं, डॉग टू स्प्रिंग अपॉन झेड, म्हणजे झेडच्या संमती वाचून ए नावाचा व्यक्ती ते एका कुत्र्याला झेडच्या अंगावर धावून जाण्यास जर चिथावणी देतो, तो जर त्याला छो म्हणत असेल, छो, मग त्या कुत्र्याला तुम्ही हाड म्हणले काय हाडा म्हणले काय, त्याला इंग्रजी कळत नाही, त्याला मराठीमध्ये हाडच म्हणावं लागेल. हाड म्हणलं तर ते थांबेल. हा, ते महाराष्ट्रातलं कुत्र आहे. हा, आता ए नावाचा म्हणजे हा तुमचा जो काही झेड नावाच्या व्यक्तीच्या संमती वाचून हा ए नावाचा व्यक्ती जर एखाद्या कुत्र्याला झेडच्या अंगावर धावून जाण्यासाठी जर चिथावणी देत असेल, या बाबतीत झेडला हानी पोहोचावी, झेडला भीती वाटावी किंवा त्याला त्रास व्हावा असा जर हा एचा उद्देश असेल, तर ह्या एने झेडच्या बाबतीमध्ये फौजदारी पात्र बलप्रयोग केला असा त्याचा अर्थ या ठिकाणी घेतला जाईल. क्रिमिनल फोर्स तुम्हाला या उद्देशाने इंडियन पिनल कोड मध्ये सेक्शन 350च्या खाली 8 उदाहरणं तुम्हाला दिलेली जी आहेत ती बघायला मिळतात. आणि ह्या 8 उदाहरणांच्या माध्यमातून या ठिकाणी क्रिमिनल फोर्स कशाला म्हणायचं हे सांगितलेलं जे आहे ते विचारात घ्यायचं आहे. मला वाटतं बऱ्याच विद्यार्थ्यांना हे क्रिमिनल फोर्स ऐकत असताना कंटाळा आला असावा, आणि त्यांनी बऱ्याच लोकांनी मग मीटिंग जी आहे ती सोडून दिल्यासारखं वाटतंय. ठीक आहे, बरं झालं त्यांनी क्रिमिनल फोर्स या ठिकाणी केला नाही, नाहीतर लेक्चर मध्येच बंद पाडावं लागलं असतं. ठीक आहे, आता आपण या ठिकाणी समजून घेतलं. 349 ने फोर्स सांगितला, 350 ने क्रिमिनल फोर्स सांगितला, आणि 350च्या माध्यमातून आपण 8 उदाहरणं या ठिकाणी बघितली की फौजदारी पात्र बलप्रयोग म्हणजे नेमका काय आणि तो कशा पद्धतीने घडून येतो, या संदर्भातली माहिती आपण ही या ठिकाणी घेतली. त्यानंतर आपण सेक्शन 351 कडे जाऊया, आणि 351 मध्ये म्हटलं गेलं असॉल्ट. तुम्हाला इथून पुढच्या सेक्शन्स मध्ये हा संदर्भ येणार आहे. हा बळाचा वापर, फौजदारी पात्र बळाचा वापर किंवा हमला यांच्या माध्यमातून गुन्हे कशा पद्धतीने घडतात, हे या 3 सेक्शन विचारात घेतल्यानंतर 349, 350, 351 हे विचारात घेतल्यानंतर 352 पासून पुढे काही सेक्शन्स तुम्हाला जे आहेत ते बघायला मिळतील की ज्यामध्ये फोर्सचा वापर केला, क्रिमिनल फोर्सचा वापर केला किंवा असॉल्टचा वापर केला, आणि मग त्या गुन्ह्यांसाठी काय शिक्षा असेल हे आपल्याला पुढे बघायला मिळेल. ठीक आहे, 351 लक्षात घेऊया. त्याला म्हटलं गेलं असॉल्ट. असॉल्टच्या अनुषंगाने आपण त्याला मराठीमध्ये हमला असं म्हणू शकतो. हू एव्हर मेक्स एनी जेस्चर or any preparation intending or knowing it to be likely that such gesture or preparation will cause any person present to apprehend that he who makes that gesture or preparation is about to use criminal force to the person is said to commit an assault. एखादा व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीवरती हमला करतो हे केव्हा म्हणता येईल, हे तुम्हाला 351च्या माध्यमातून सांगितलं. आणि त्या संदर्भात बोलत असताना म्हटलं, जर कोणी कोणताही हावभाव, जेस्चर हा शब्द वापरला, जर कोणी कोणताही हावभाव किंवा कसलीही तयारी केली, आणि असा हावभाव किंवा तयारी यामुळे जो कोणी तो हावभाव किंवा ती तयारी करील तो समक्ष हजर असलेल्या व्यक्तीच्या बाबतीत फौजदारी पात्र स्वरूपाचा बलप्रयोग करण्याच्या बेतात आहे अशी धास्ती त्या व्यक्तीच्या मनात निर्माण व्हावी, असा त्यामागे त्याचा जर उद्देश असेल किंवा तसे होण्याचा संभव असल्याची त्याला जाणीव असेल तर तो हमला करतो असे म्हटले जाते. हमला, असॉल्ट. असॉल्ट म्हणजे नेमकं काय? आता जर समजा दोन व्यक्ती या ठिकाणी त्या दोन व्यक्तीमध्ये समजा शाब्दिक चकमक झाली, दोघं काहीतरी बोलतायत, आणि हे बोलता बोलता एकाला राग आला, आणि मग तो राग आल्यानंतर तो दात ओठ खातो आणि समोरच्या व्यक्तीवरती हात उगारतो. आता अशा पद्धतीने हात उगारणं आणि दात ओठ खाणं याला असॉल्ट म्हणता येईल का? याला म्हटलं गेलं हमला. कारण या हमल्यामध्ये काय असणं गरजेचं आहे, याच्यामध्ये जेस्चर म्हणजे हावभाव,
म्हणजे आता हे हावभाव जे आहेत ते असले पाहिजेत आणि त्याचबरोबर कसली तरी तयारी, म्हणजे हावभाव आणि ती तयारी त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. या दोन्हींची सांगड जर घातली गेली तर समक्ष हजर असलेले जे काही व्यक्ती आहे त्याच्या बाबतीमध्ये त्याने फौजदारी पात्र स्वरूपाचा बलप्रयोग करण्याच्या बेतामध्ये तो आहे. म्हणजे अशी धास्ती ही समोरच्या व्यक्तीच्या मनात निर्माण व्हावी असा जर त्याचा त्या जेस्चर आणि तयारीच्या पाठीमागे जर उद्देश असेल किंवा तसा होण्याचा संभव असल्याची त्याला जाणीव असेल तर तो हमला करतो असा त्याचा अर्थ त्या ठिकाणी जो आहे तो होईल. म्हणून तुम्हाला उदाहरण देताना काय म्हटलं मी, ए नावाचा व्यक्ती हा बी नावाच्या व्यक्तीकडे म्हणजे अशा पद्धतीने बघतो, दाटपोट खातो आणि त्याच्यावरती हात उगारतो. म्हणजे याचा अर्थ असा की बी नावाच्या व्यक्तीच्या मनामध्ये भीती निर्माण झाली की हा ए नावाचा व्यक्ती माझ्यावरती काय करतोय, हमला करतोय किंवा तो माझ्यावर धावून येतोय. हे धावून येणं म्हणजे समोरच्याच्या मनामध्ये त्या ठिकाणी ती भीती निर्माण होणं की हा माझ्यावरती हमला करतोय. दॅट इज नोन ॲज द असॉल्ट. हमला करणं म्हणजे फौजदारी पात्र बलप्रयोग करण्याचा तो त्या ठिकाणी प्रयत्न करतोय. मग त्यासाठी त्याचा जेस्चर, जेस्चर म्हणजे त्याचे हावभाव तसे असणं गरजेचं आहे आणि हावभावाबरोबरच प्रिपरेशन म्हणजे तो कसली तरी तयारी. मग ते हावभाव आणि तयारी. मग आता तुम्हाला मी या ठिकाणी सांगितलं की एखादा व्यक्ती रागाचे त्याचे हावभाव जे आहेत, मग त्याचे डोळे जे आहेत ते मोठे झालेत का, लाल झालेत का, तो मुठी आवळायला लागला का, त्याच्या चालण्यामध्ये जे आहे ती गती निर्माण झाली का, तो धावून येण्याच्या किंवा मारण्याच्या तयारीमध्ये आहे असं त्या ठिकाणी भासतंय का. म्हणजे प्रत्यक्षात त्याने मारलेलं जरी नसेल पण तो मारण्याच्या ज्या ठिकाणी हावभाव करतोय किंवा तशा पद्धतीचं तो उगारतोय, तर हे उगारणं आणि त्याच्या चेहऱ्याच्या किंवा शरीरामध्ये रौद्ररूप जे काही त्याने धारण केलं तर याला या ठिकाणी हमला असं म्हणता येईल. हे हावभाव आहेत, त्या संदर्भात असणारी ती तयारी आहे. या तयारीच्या माध्यमातून फौजदारी पात्र स्वरूपाचा बलप्रयोग केला जातो आणि तो हा फौजदारी पात्र स्वरूपाचा बलप्रयोग करण्याच्या तो बेतामध्ये आहे. अशी धास्ती जो समोर असणारा व्यक्ती आहे त्याच्या मनामध्ये निर्माण होते. एखादा व्यक्ती हावभाव आणि तयारीच्या माध्यमातून फौजदारी पात्र स्वरूपाचा बलप्रयोग करण्याच्या बेतात आहे अशी धास्ती जेव्हा समोरच्या व्यक्तीच्या मनामध्ये निर्माण होते त्यावेळेला जो हावभाव करून तयारी करणारा जो काही व्यक्ती आहे त्याने हमला करतोय असा त्याचा अर्थ जो आहे तो काढला जाईल. या संदर्भात तुम्हाला एक स्पष्टीकरण दिलं आणि त्या स्पष्टीकरणातून म्हटलं की मेअर वर्ड्स डू नॉट अमाउंट टू अन असॉल्ट. फक्त शब्दप्रयोग जे आहे तर त्यांना हमला म्हणता येणार नाही किंवा त्या हमला ह्या सदरात मोडत नाहीत. बट द वर्ड्स विच अ पर्सन युजेस मे गिव्ह टू हिज जेस्चर्स ऑर प्रिपरेशन सच अ मीनिंग ॲज मे मेक दोज जेस्चर्स ऑर प्रिपरेशन्स अमाउंट टू अन असॉल्ट. आता स्पष्टीकरणाच्या माध्यमातून काय सांगितलं, केवळ उच्चारलेले शब्द हा हमला ह्या सदरामध्ये मोडत नाही, पण एखादी व्यक्ती जे शब्द उच्चारील त्यामुळे ज्या योगे तिचे हावभाव किंवा तयारी ही हमला म्हणून गणता येईल अशा प्रकारचा अर्थ त्या हावभावांना किंवा त्या तयारीला जे आहे तो प्राप्त होऊ शकेल. आता केवळ शब्द उच्चारले, थांब मी तुला बघतोच, अशा पद्धतीचे जर समजा शब्द कोणी वापरले तर त्याला हमला म्हणता येणार नाही. पण तो जर म्हटला की थांब मी तुला बघतोच आणि या अनुषंगाने तो जर समोरच्या व्यक्तीवरती धावून जात असेल, त्याच्यावरती दातवोट खात असेल, काहीतरी त्याच्यावरती उगारत असेल, तर अशा वेळेला तो हमला करतोय, म्हणजेच त्याने त्याच्यावरती असॉल्ट केला असा त्याचा अर्थ जो आहे तो त्या ठिकाणी घेतला जो आहे तो घेतला जाईल. हे एक्सप्लेनेशनच्या माध्यमातून तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. आता या संदर्भात साधारणतः तुम्हाला एक 2-3 उदाहरणं दिलेली ती बघायला मिळतात. त्या उदाहरणांच्या माध्यमातून व्हॉट इज मीन बाय हमला दॅट वी कॅन कम टू नो. व्हॉट इज मीन बाय दॅट? पहिलं उदाहरण बघा. ए शेक्स हिज फिस्ट ॲट झेड. काय म्हणते बघा, ए शेक्स हिज फिस्ट ॲट झेड intending or knowing it to be likely that he may thereby cause Z to believe that A is about to strike Z. A has committed an assault. आता तुम्हाला हे उदाहरण देताना काय सांगितलं, ते उदाहरणाच्या माध्यमातून व्हॉट इज मीन बाय असॉल्ट हे लक्षात घेणं गरजेचं आहे. बघा आता ह्या उदाहरणामध्ये जे सांगितलं की ए नावाचा व्यक्ती हा झेडवरती मूठ बिगारतो. काय म्हटलं, शेक्स हिज फिस्ट, फिस्ट म्हणजे मूठ आणि शेक म्हटल्यानंतर तो उगारतो. ए शेक्स हिज फिस्ट ॲट झेड. ए नावाचा व्यक्ती झेड नावाच्या व्यक्तीवरती काय करतोय, मूठ उगारतोय. मग हे मूठ उगारणं 2.5 किलो का हात ऐकलं असेल ना तुम्ही या सनी देओलच्या चित्रपटांमध्ये. त्या अनुषंगाने ये 2.5 किलो का हात जब किसी पे पड़ता है तो आदमी उठता नहीं उठ जाता है.
तर हा 2.5 किलो का हात या ठिकाणी त्या अनुषंगाने आपल्याला असं म्हणता येईल की ए नावाच्या व्यक्तीने झेड नावाच्या व्यक्तीवरती जी काही मूठ उगारली, तर या ठिकाणी हा ए नावाचा व्यक्ती झेड नावाच्या व्यक्तीवरती प्रहार करण्याच्या बेतात म्हणजे हल्ला करण्याच्या बेतात आहे, अशी त्यामुळे झेडची जर समजूत झाली असेल किंवा ती समजूत होत असेल, तर याचा अर्थ असा झाला की ह्या एने एचा जो काही उद्देश आहे तो झेडवरती हमला करण्याचा उद्देश आहे किंवा एने झेडवरती हमला केला असा त्याचा अर्थ या ठिकाणी होईल. फक्त मूठ उगारली, मूठ उगारली आहे, मूठ मारली नाही, म्हणजे तो बुक्का आणखी त्याने त्याला मारलेला नाही. तो 2.5 किलो का हात ए कडून झेडच्या डोक्यावर किंवा पाठीवर आणखी बसलेला नाहीये, फक्त तो उगारलेला आहे. हा उगारणं दॅट इज नोन ॲज द हमला. कीप इन माइंड व्हॉट इज मीन बाय असॉल्ट. हा अजून प्रत्यक्षामध्ये गुन्हा घडलेला नाहीये, पण तशा पद्धतीची धास्ती की हा व्यक्ती माझ्यावर उगारलेला जो काही बुक्का किंवा जी मूठ आहे, उगारलेला बुक्का हा प्रहार करण्याच्या बेतामध्ये आहे, प्रहार करण्याच्या उद्देशानेच उगारला, अशा पद्धतीची धास्ती भीती ही समोरच्या व्यक्तीच्या मनात निर्माण झाली पाहिजे. जर ती निर्माण झाली सो दॅट इज नोन ॲज द हमला. दुसरं उदाहरण बघा. ए बिगिन्स टू अनलूज द मजल ऑफ ए फेरोशियस डॉग, intending or knowing it to be likely that he may thereby cause Z to believe that he is about to cause the dog to attack Z. A has committed an assault upon Z. आता दुसरं उदाहरण सांगितलं तुम्हाला. ए नावाचा व्यक्ती एका चावऱ्या कुत्र्याची मुसकी हे सोडू लागतो. एक कुत्रा जो आहे तो चावरा आहे. चावरा आहे म्हणजे जो डसतो, स्वतःच्या ढवळ्या दातांनी एखाद्याचं लाल रक्त काढतो, म्हणजे अशा पद्धतीचा एखादा चावरा कुत्रा आहे. तर तो चाभरा नाही बरं का, चावरा, चावरा, चावणारा कुत्रा. म्हणजे हा ए नावाचा व्यक्ती एका चावऱ्या कुत्र्याची मुसक, म्हणजे आपल्याला कोरोनाच्या काळात जे मुसके लागले होते ना, कुत्र्याचं मुसक वेगळं असतं, म्हणजे ते कुत्र जे बांधून ठेवलेलं आहे, तर त्या कुत्र्याच्या मुसक्या हा सोडू लागतो. मग हा ए जो आहे या कुत्र्याला झेडवरती हल्ला चढवायला लावण्याच्या बेतात आहे, असं त्यामुळे झेडची समजूत व्हावी आणि आणि झेड एचा जो काही उद्देश आहे किंवा तसं होण्याचा संभव असल्याची त्याला ती जाणीव पण आहे, तर ह्या एने झेडवरती हमला केला असा त्याचा अर्थ झाला. म्हणजे प्रत्यक्षात एने ते कुत्र सोडलं आणि झेडवरती त्याला छो म्हणला का? झेडवरती छो तो असं का त्याला म्हणतेला नाहीये, फक्त त्या चावऱ्या कुत्र्याला त्याने काय केलं, त्याचे मुसके सोडले. ते मुसके सोडल्यामुळे या झेडच्या मनामध्ये भीती निर्माण झाली की हा जो काही कुत्रा आहे, तर हा एने आपल्याला चावावा ह्या बेतानेच त्याने सोडलेला आहे आणि त्याचा उद्देश त्या ठिकाणी तो तशाच पद्धतीचा आहे. तर ह्या एने झेडवरती हमला केला असा त्याचा अर्थ जो आहे तो त्या ठिकाणी होईल. पहिल्या उदाहरणामध्ये आपण बघितलं होतं फक्त मूठ उगारली आणि त्या ठिकाणी प्रहार करण्याचा उद्देश आहे अशा पद्धतीची धास्ती त्या झेडच्या मनामध्ये निर्माण झाली. दॅट वॉज ऑल्सो नोन ॲज असॉल्ट, हमला. दुसरं उदाहरण बघितलं की ए एका चावऱ्या कुत्र्याचं मुसकं सोडतो आणि ते मुसकं सोडण्यापाठीमागचा त्याचा उद्देश जो आहे तर तो त्या कुत्र्याला झेडवरती हल्ला चढवायला लावण्याच्या बेतात आहे, असं त्यामुळे या झेडच्या मनामध्ये ती समजूत निर्माण होते. ती समजूत म्हणजे त्याचा गैरसमज नसावा बरं का. रिझनेबल मॅन, प्रुडंट मॅन, शहाण्या माणसाला तशा पद्धतीची ती कल्पना असावी की ह्या कृत्याचा परिणाम अशा अशा पद्धतीने होऊ शकतो. तर या ठिकाणी या एने त्या कुत्र्याला अशा पद्धतीने चावऱ्या कुत्र्याला त्याची मुसकं सोडणं आणि त्या कुत्र्याला झेडवरती हल्ला करायला लावण्याच्या बेतामध्ये तो असणं, अशा पद्धतीची धास्ती झेडच्या मनामध्ये निर्माण होणं आणि एला सुद्धा हे आपण जे काही कृती करतोय त्याचा परिणाम हा अशा अशा पद्धतीने होऊ शकतो याची जाणीव असणं, तर ह्या एने झेडवरती जे आहे तर तो असॉल्ट केला असा त्याचा अर्थ या ठिकाणी जे आहे तो घेतला जाईल. आता यानंतर तुम्हाला तिसरं उदाहरण दिलं, ते तिसरं उदाहरण लक्षात घ्या. ए टेक्स अप अ स्टिक saying to Jed, I will give you a beating. Here, though the words used by A could in no case amount to an assault, and though the mere gesture, unaccompanied by any other circumstances, might not amount to an assault, the gesture explained by the words may amount to an assault. आता या ठिकाणी तुम्हाला जे एक्सप्लेनेशन दिलं होतं ना, त्या एक्सप्लेनेशनच्या संदर्भात असणारं हे उदाहरण आहे. आणि मग त्या उदाहरणाच्या माध्यमातून काय म्हटलं ते बघा की ए नावाचा व्यक्ती त्या ठिकाणी काय करतो, एक काठी हातात घेतो आणि त्या झेड नावाच्या व्यक्तीला म्हणतो की मी तुला आता या काठीने झोडपून काढेल. जे ए नावाचा व्यक्ती हातात काठी घेतो आणि त्या काठीच्या माध्यमातून
झेडला असं म्हणतो की मी ह्या काठीने तुला काय करेल आता, झोडपून काढील. तर ह्या बाबतीत म्हणजे काही जरी झालं तरी या एने उच्चारलेल्या नुसत्या शब्दांची गणना हमल्यामध्ये होऊ शकली नसती. बघा, फक्त आता या ठिकाणी ए जे काय म्हटलं ना की मी तुला आता झोडपून काढील, ह्या शब्दांची गणना ही हमला ह्या शब्दामध्ये किंवा ह्या गुन्ह्यामध्ये जी आहे ती झाली नसती. आणि अन्य कोणत्याही परिस्थिती विशेषाच्या अभावी नुसत्या हावभावाची गणना हमल्यामध्ये होऊ शकली नसती. तरीही उच्चारलेल्या शब्दांनी ज्याचा खुलासा झाला तो हावभाव हमला या सदरामध्ये मोडू शकेल. आता याने फक्त त्या ठिकाणी काय म्हटलंय की मी तुला आता झोडपून काढील, अशा पद्धतीने उच्चारलेला शब्दप्रयोग हा जो आहे तर त्या उच्चारलेल्या फक्त शब्दप्रयोगांची गणना हमला ह्या सदरामध्ये होत नाही. कारण त्याच्याबरोबर काय असणं गरजेचं आहे, जेस्चर बरोबर सर्कमस्टान्सेस किंवा ती परिस्थिती त्या ठिकाणी येणं गरजेचं आहे. म्हणजे जेस्चर तर आहेत, पण जेस्चर बरोबर त्याने त्या ठिकाणी काहीतरी प्रिपरेशन पण करणं गरजेचं आहे. म्हणजे त्याला जेस्चरला हावभावाला कशाची जोड पाहिजे, आणखी कृतीची जोड असली पाहिजे, काहीतरी प्रिपरेशन त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. मग केवळ शब्दप्रयोग जो आहे, तर केवळ शब्दप्रयोग या ठिकाणी हा असॉल्ट या शब्द म्हणजे या सदरामध्ये मोडत नाही. मग असं असताना जर त्या ठिकाणी त्या व्यक्तीने हा जो काही शब्दप्रयोग उच्चारला, तर त्याचाही अर्थ या ठिकाणी तो शब्दांचा केलेला हावभाव हमला ह्या सदरामध्ये जो आहे तो मोडू शकतो. कारण त्याच्या माध्यमातून ती काठी घेऊन जर तो त्या पद्धतीने वगैरे खरोखर झोडपून काढण्याच्या तयारीमध्ये आहे का, म्हणजे तो त्याने हातामध्ये काठी घेतली, बघतोय दुसरीकडे आणि शब्दप्रयोग करतोय तिसरीकडे, तर अशा वेळेला त्याचा अनुमान काढता येणार नाही की खरोखर हा काठी घेऊन झोडपून काढणार आहे. पण त्याने हातात काठी घेतली आणि त्याच्यानंतर त्याच्या शारीरिक हालचाली ह्या अशा पद्धतीने वाटतायत की खरोखर तो आता काठीच्या माध्यमातून एखाद्या व्यक्तीला जे आहे ते मारहाण करणार आहे, असं जर त्या ठिकाणी भासत असेल, तर त्याचा अर्थ असा होईल की त्या व्यक्तीने असॉल्ट केला, असा अर्थ जो आहे तो त्याचा या ठिकाणी घेतला जाईल. तर अशा पद्धतीने चर्चा करत असताना आपण आतापर्यंत 351 हे सेक्शन इथपर्यंत आपण आलेलो आहोत. पुढचे सेक्शन्स जे काय आपल्याला विचारात घ्यायचे आहेत, तर चर्चा ही आपण उद्याच्या लेक्चरला जी आहे ती या ठिकाणी करू. कारण 352 मध्ये पनिशमेंट फॉर असॉल्ट ऑर क्रिमिनल फोर्स अदरवाइज दॅन ऑन ग्रेव्ह प्रोव्होकेशन या संदर्भात शिक्षा सांगितलेली जी आहे ती बघायला मिळते. 349 मध्ये तुम्हाला फोर्स सांगितला, 350 मध्ये तुम्हाला क्रिमिनल फोर्स सांगितला आणि 351 मध्ये असॉल्ट सांगितला. मग आता 352 पासून पुढचे जे काही सेक्शन्स आहेत, तर ह्या फोर्ससाठी, क्रिमिनल फोर्ससाठी किंवा असॉल्ट साठीच्या शिक्षा या आपल्याला पुढे बघायला मिळणार आहेत. तर आजचं लेक्चर आपण या ठिकाणी थांबवतोय. उद्या पुन्हा 8:15 वाजता आपण सेक्शन 352 पासून पुढे राहिलेल्या सेक्शनची चर्चा जी आहे ती करूयात. ठीक आहे, चलो, गुड नाईट.